मेसर्स किशोर एजेंसी और मेसर्स सुपर सिक्योरिटी सर्विसेज का लाइसेंस 28 जुलाई 2020 को खत्म हो चुका था, फिर भी अभी भी वही सुरक्षा देने का काम कर रहे हैं, जिससे ये बात सामने आ रही है कि मनपा के कुछ कर्मचारियों की उन एजेंसियों से साठगांठ है। ऐसा वक्तव्य मंगलवार को विधि समिति के सभापति धर्मपाल मेश्राम ने पत्रकारों से बातचीत करते हुए किया। इस दौरान उन्होंने ये कहा कि इस पर जल्द ही कार्रवाई होनी चाहिए। मेसर्स किशोर एजेंसी आणि मेसर्स सुपर सिक्युरिटी सर्व्हिसेस या एकूण सुरक्षा रक्षक पुरवणाऱ्या एजन्सीपैकीच्या दोन सुरक्षा रक्षक पुरवणाऱ्या एजन्सी आहेत। महानगरपालिकेच्या रेकॉर्डप्रमाणे आणि उपलब्ध माहितीप्रमाणे यांना माननीय सहपोलीस आयुक्त नागपूर शहर पोलीस यांनी इश्यू केलेलं लायसन्स ची मुदत 28 जुलै 2020 संपलेली आहे। 28 जुलै 2020 यांची मुदत संपलेली असताना आज तागायत त्यांचं नागपूर महानगरपालिकेमध्ये सुरक्षा सैनिक पुरवणारं कंत्राट जिवंत आहे, हे अत्यंत चुकीचं आहे। अशाच पद्धतीचं प्रकरण झाल्यानंतर ज्या मेसर्स टायगर सिक्युरिटी फोर्स, ऑरेंज सिटी सिक्युरिटी सर्व्हिसेस आणि वनश्री इंटेलिजन्स सिक्युरिटी सर्व्हिसेस या तीन संस्थांचं कार्यादेश 31/8/2015 याच महेश धामेचा यांच्या सहीच्या पत्रानुरूप कंत्राट स्थगित करण्यात आलं होतं आणि त्यांचे जे कामाचे वाटप इतर संस्थांना करण्यात आलेले होते।